कोल्हापूर आणि सांगलीमध्ये महापुरानं सामान्य नागरिक पूर्णपणे कोलमडून गेलाय. चहूबाजूंनी पाणीच पाणी झाल्यानं मोठी गंभीर परिस्थिती निर्माण झालीय. दरम्यान अशा कठीण प्रसंगी अनेक जण मदतीसाठी पुढे येत आहेत. कोल्हापूरमध्ये अडकलेल्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शिवाजी विद्यापीठ ही सरसावलंय. शिवाजी विद्यापीठानं 200 पूरग्रस्तांना आपल्या विद्यापीठात आसरा दिलाय. दरम्यान कोल्हापूरच्या पूरस्थितीला मंत्री एकनाथ शिंदे यांनीही भेट दिलीय आणि सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय. डॉक्टर देवानंद शिंदे यांनी निर्देश केल्याप्रमाणे शिवाजी विद्यापीठाच्या परिसरामध्ये पूरग्रस्त लोक किंवा पुरामुळं जे काही कोल्हापूरमध्ये जे अडकलेले काही प्रवासी लोक आहेत त्यांची निवाऱ्याची आणि भोजनाची आणि सगळ्या प्रकारची सोय आपण शिवाजी विद्यापीठामध्ये केलेली आहे. शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी वसतिगृह आणि विद्यार्थी भवनमध्ये या सर्वांची सोय करण्यात आलेली आहे. साधारणतः 200 वर प्रवासी आणि काही लोक आपल्याकडे इथं या निवासाची लाभ घेत आहेत. याच्यामध्ये काही महिला आहेत, लहान मुलं आहेत, काही पेशंट आहेत. याच्यामध्ये अतिशय शिस्तबद्धप्रमाणे NSSच्या आमच्या NSSचे जे काही व्हॉलंटियर विद्यार्थी आहेत, परत आमच्या विद्यापीठाच्या वसतिगृहाचे रेक्टर्स आहेत, विद्यापीठाच्या वसतिगृहामध्ये राहणारे विद्यार्थी आहेत, आमचे शिक्षक वर्ग आहेत, या सगळ्यांच्या सहभागामध्ये ही सगळी व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे.